नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिंग टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही लोक? आय होप यू गाईज आर डुईंग फॅन्टॅस्टिक. आणि आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मी तुम्हाला असे ऍप सांगणार आहे जे तुम्ही कधी ऐकले नसतील पण अतिशय फायद्याचे आहेत. आय एम टेलिंग यू दीज आर युनिक. इनफॅक्ट कमेंट्समध्ये तुम्ही नक्की खाली जाऊन सांगा की याच्यामध्ये किती ऍप. पूर्ण व्हिडिओ बघा, एंड पर्यंत बघा, कारण की काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी सुद्धा मी या व्हिडिओमध्ये मध्ये सांगणार आहे, तर मिस अजिबात करू नका. पाच एक ऍप्स आहेत, खरंच सांगतो, प्रत्येक एक ऍप जो आहे ना तो तुमच्या फोनवरती पाहिजेच. There is no question about it. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल, त्याचा फायदा काय झाला असेल, लाईक करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर करा, नो प्रॉब्लेम, सबस्क्राइब नसेल केलं तेही करा. हा जो पहिला ऍप आहे ना, तो इतक्या लोकांना इतका फायदेमंद होणार आहे की विचारू नका. म्हणजे तुम्हाला हे वाटणार सुद्धा नाही की ह्याच्यासाठी ऍप असू शकतं. नाव काय माहिती का? फेक कॉल. आता बरेच वेळा असं होतं की तुम्ही एका मीटिंग मध्ये असता किंवा मित्रांमध्ये वगैरे असता आणि तुम्हाला बाहेर जायचं असतं, बाहेर पडायचं असतं. यू नीड टू कट ऑफ आय, म्हणजे कटायला लागतं तुम्हाला बेसिकली. तर त्याच्यासाठी हे फेक कॉल ऍप आहे. तुम्ही ऍक्च्युअली मध्ये तुमच्याच फोनवरनं तुम्हालाच एक कॉल करू शकता आणि तुम्ही कस्टमाइज सुद्धा करू शकता की कुठलं नाव पाहिजे आणि कुठला नंबर पाहिजे. आणि असं एक बटन दाबा हळूच आणि तुम्हाला लगेच कॉल येईल. तेवढंच नाही, आत्ता पाहिजे असेल इन्स्टंटली किंवा एक पाच सेकंदानंतर किंवा एक मिनिटानंतर तुम्ही टायमर सुद्धा सेट करू शकता. म्हणजे असं वाटायला नको की काहीतरी करतोय, म्हणजे एक मिनिटाचं टायमर सेट करा, खिशात ठेवून टाका आणि असं दाखवा की तुम्ही खूप इंटरेस्टेड आहात मीटिंग मध्ये. पण एका मिनिटानंतर लगेच फोन येतो आणि मग तुम्ही घेता आणि जाता. फेक कॉल जो आहे ना, असा एक ऍप आहे, ट्राय तर करा. दुसराच ऍप आहे ना, तुम्ही खूप जास्त मूवीज बघत असाल तर तुम्हाला अतिशय आवडेल. बऱ्याच वेळा असं होतं की मूवी चालू असतो, काही काही मूवीज खूप मोठे असतात आणि मध्ये मध्ये इंटरवल होत नसतो आणि तुम्हाला लघुशंकेला जायचं असतं. येस, दॅट इज व्हॉट इट इज. रन पी पी पी, लघुशंका. आणि काय करतं हे, तुम्ही कुठलाही तुमचा मूवीचा जो पार्ट आहे ना तो तुम्ही मिस करणार नाही. तो एक्झॅक्टली असे मोमेंट सांगतो की जिथं मूवीमध्ये काही जास्त घडत नसतं आणि डायलॉग्स वगैरे फक्त कोणी बोलत असतं, तर ते म्हणतात की हां आता तुम्ही जाऊ शकता आणि एक 7 मिनिटांनी 8 मिनिटांनी 10 मिनिटांनी परत या, तुम्ही काही जास्त मिस करणार नाही. तेवढंच नाही, त्या ऍप उघडल्यानंतर तुम्ही बाहेर जरी असाल तरी तुम्हाला टेक्स्टमध्ये दिसतात डायलॉग्स वगैरे काय चाललेत आतमध्ये. आणि जवळजवळ सगळे पॉप्युलर मूवीज जे थिएटरमध्ये येतात ना, सगळे आहेत. विचार करा, असं सुद्धा ऍप होतं. तुम्हाला वाटलेलं असा ऍप असेल, लाईक करा, लाईक करा. तुमच्यासाठी खूप आम्ही कष्ट घेतो असे ऍप शोधून आणण्यासाठी, लाईक करा. तिसरा ऍप, मग लाईफ. आता आपण जेव्हा फोटो काढतो तेव्हा 2D मध्येच काढतो, म्हणजे फ्लॅट असतात, सरळ येतात. आणि जर का 3D फोटो तुमचा पाहिजे असेल तर एकतर जिफ वगैरे असतं किंवा मल्टिपल फोटोज तुम्हाला काढायला लागतात. पण मग लाईफ नावाचा जो ऍप आहे, ते AI वापरून बेसिकली एक 3D तुमचं पोर्ट्रेट किंवा जो काही फोटो असेल त्याचा 3D बनवतं. विचार करा. आणि तेवढंच नाही, तुम्ही जिफ वगैरे त्याचे सगळे बनवू शकता, बट बेसिकली तुमचा एक मूव्हिंग फोटो, एक 3D फोटो ते क्रिएट करतं एक फ्लॅट 2D फोटो वरनं. बर, आता हा जो पुढचा चौथा ऍप आहे ना, त्याचं नाव आहे हर्मिट. आता नाव का दिलंय हर्मिट मला माहित नाही, पण तुम्हाला सांगू का, ह्याचं जर का तुमच्याकडे जुने फोन असतील, त्याच्यामध्ये जास्त स्टोरेज स्पेस वगैरे नसेल पण तुम्हाला तरी भरपूर ऍप्स वगैरे वापरायचे असतील, तर फार फायद्याचं आहे. 3.5 MB ऍप आहे पण काम करतो, म्हणजे लिटरली जवळजवळ सगळे जे पॉप्युलर ऍप्स तुमच्या फोनवरती असतील त्यांचं तो एकच काम करतो. इसेन्शियली काय करतो, तो लाईट व्हर्जन बनवतो जे ब्राउझर मध्ये उघडतं. तर मग तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुक, ट्विटर, सोशल मीडिया, युट्यूब असे सगळे ऍप्स वापरत असाल आणि ते तुम्हाला माहिती आहे प्रत्येक ऍप्स 30, 40, 50, 60, 70 MB असतात, ते काढून तुम्ही हर्मिट मध्ये जे ऍप्स आहेत, जे वेब बेस्ड ऍप्स आहेत, ते वापरू शकता. फंक्शनॅलिटी तीच राहते आणि तुमचं जे स्टोरेज आहे ते भरपूर वाचतं. त्यामुळे तुमच्याकडे जर का 16 GB, 8 GB फोन असेल आणि खूप काही त्याच्यावरती असेल आणि जागा नसेल, तर हर्मिट हे ऍप किंवा ब्राउझर नक्की वापरा. बर, जेव्हा मित्र येतात ना, घरी येतात किंवा बाहेर असतात, बरेच वेळा असं होतं की मला एक म्युझिक आवडतं, एक सॉन्ग आवडतं, त्याला अजून काहीतरी आवडतं, आम्हाला दोघांनाही ऐकायचं असतं. अशा वेळेला स्प्लिट क्लाउड नावाचं ऍप आहे ना, ते खूप खूप जास्त फायद्याचं होतं. एक स्मार्टफोन असेल पण दोन लोक असतील आणि दोघांना वेगवेगळे म्युझिक किंवा सॉंग्स ऐकायचे असतील, तर तुम्ही स्प्लिट क्लाउड वापरू शकता. एक स्पीकर वरती ऐकतोय, दुसरा हेडफोन्स वरती ऐकतोय आणि एकाच स्मार्टफोन वरनं दोन वेगवेगळे सॉंग्स प्ले होत आहेत. तसं म्हणायला गेलं तर भरपूर सॉंग्स आहेत त्यामध्ये, काही काही पॉप्युलर नाही आहेत, पण ट्राय करा. जर का असं सिच्युएशन तुमच्या आयुष्यात येत असेल की दोघांना वेगवेगळी गाणी वगैरे ऐकायची असतील एकाच फोनवरनं, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, स्प्लिट क्लाउड. तसं जे काय ऍप्स दिलेले सगळ्याचे लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत, नक्की जाऊन बघा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मित्रांनो, जसं सांगितलं, खूप कष्ट जातात असे युनिक आणि इंटरेस्टिंग ऍप शोधण्यात. येस, चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.